मस्तच। अहो ऐकलत का, मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल, टिंग टिंग। नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण चिकन कबाब कसे बनवायचे ते बघतोय। रमजान स्पेशल रेसिपी आहे। तर सगळ्यात आधी कढईमध्ये चिकन घ्यायचे। तर इथे मी चिकन ब्रेस्ट घेतलेले आहेत, बोनलेस चिकन आपल्याला घ्यायचे। गॅस चालू करायचा, आलं लसूण पेस्ट टाकायची 1 चमचा आणि थोडेसे हिरवी मिरचीचे तुकडे। हे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं चिकनला। फोडणी वगैरे घालायची गरज नाही आहे, आपल्याला जस्ट चिकन थोडंसं फ्लेवर टाकून शिजवून घ्यायचं। पाणी घालूयात आणि झाकण ठेवून एक 10 मिनिट शिजवायचं। चिकन ब्रेस्ट आहे, पटकन शिजतं, 10 ते 15 मिनिट खूप आहेत। हवा असेल तर कुकरला लावू शकता आणि एक शिट्टी काढू शकता। चला तर मग हे चिकन जे आपण शिजवून घेतलंय हे व्यवस्थित थंड झालंय। आता काय करायचं, हे आपल्याला श्रेड करून घ्यायचं। नाईफने एक बाजू पकडायची आणि असं फोर्कने श्रेड करून घ्यायचं। तुम्ही बघू शकाल, हे असं सुट्ट सुट्ट करून घ्यायचं। जितकं शक्य असेल तितकं मोकळं करून घ्यायचं। व्यवस्थित शिजलं की ही प्रोसेस अगदी झटपट होते। चिकन इथे व्यवस्थित असं श्रेड करून घेतलंय। खूप बारीक श्रेड्स नाही करत मी, कारण आमच्या घरात याचे जे पीसेस असतात ते पीसेस दाताखाली आलेले आवडतात, म्हणून केलेलं नाही आहे। तुम्हाला हवं असेल एकदम फाईन शेड करून घेऊ शकता। आता यामध्ये हव्या त्या भाज्या तुम्ही घालू शकता। मी इथे पातीचा कांदा घालते, ढोबळी मिरची तुम्ही घालू शकता पातीच्या कांद्याऐवजी। त्यानंतर कोबी आहे, बारीक चिरून घेतला। त्यानंतर लाल ढोबळी मिरची आहे, गाजर किसून घालू शकता। माझ्याकडे आत्ता ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी इथे घेतल्या आणि त्याच भाज्या मी इथे घालते। बटाटा घालूयात, उकडून मॅश केलेला बटाटा, बाइंडिंगसाठी हवा आहे आपल्याला। हे 1 चमचा चिली सॉस, काळी मिरी आणि मीठ चवीपुरतं। आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात। चला तर मग हे कबाबचं मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे। आता कटलेटला आपल्याला कोटिंग करायचं। कोटिंगसाठी अर्धा कप मैदा आहे बाउलमध्ये, 2 चमचे आपण इथे कॉर्नफ्लॉवर घालतो, क्रिस्प छान येतो कॉर्नफ्लॉवरने। मीठ मिक्स करून घेऊया। तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून थोडंसं दाटसर असं बॅटर करायचं, खूप सैल नाही करायचं, नाहीतर मग ते जे बॅटर आहे ते चिकटत नाही कबाबला। चला तर मग हे मैद्याचा घोळ पण बनवून तयार आहे। कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप सैल नाही खूप घट्ट नाही, मीडियम कन्सिस्टन्सी। आता हे जे कबाब किंवा कटलेटचं जे मिश्रण आहे ते घ्यायचं आणि तुम्हाला हवे तितके मोठे किंवा छोटे कटलेट तुम्ही यापासून बनवू शकता। मी खूप मोठे नाही करत, बऱ्यापैकी मीडियम साईजचे बनवते। तर इथे हे सगळे कटलेट मी बनवून घेतले। आता काय करायचं, आता हे जे मैद्याचा घोळ बनवून घेतला हा एकदा असा मिक्स करून घ्यायचा। यामध्ये हे कटलेट सोडायचं, कोट करून घ्यायचं व्यवस्थित, कोटिंग चांगलं आलं पाहिजे। आणि हे कोट करून झालं की ते शेवया आहेत, या बाजारामध्ये ज्या विकत मिळतात त्याच शेवया घेतल्यात, भाजलेल्या नाही आहेत, कच्च्या शेवया आहेत। याचं कोटिंग करायचं। या शेवया थोड्याशा कडक असतात, त्यामुळे शेवया चांगल्या अशा चिकटण्यासाठी हे असं दाबून दाबून घ्यायचं
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डबल कोट पण करू शकता. डबल कोट करायचं म्हणजे काय, पुन्हा एकदा हे मैद्यामध्ये घोळवून घ्यायचं आणि पुन्हा हे या शेव्यांमध्ये घोळवून घ्यायचं, म्हणजे याला कोटिंग खूप छान येतं. थोडंसं असं हातानेच प्रेस करून घ्यायच्या शेव्या, म्हणजे कोट छान होतात. हे बाजूला ठेवूयात आणि याच पद्धतीने सगळे उरलेले कबाब कोट करून घ्यायचं. सगळ्यात आधी मैद्याच्या बॅटरमध्ये घोळवून घ्यायचं आणि मग शेवईमध्ये थोडीशी अशी प्रेस करून घ्यायची शेवई. आणि जेव्हा कुठलंही कबाब किंवा कटलेट असेल, ब्रेड क्रम असो शेवई असो, मी शक्यतो डबल कोट करते, म्हणजे त्याचं क्रिस्प छान येतं आणि टेक्स्चरही जबरदस्त येतं. काही कटलेट बनवून घेतलेले आहेत, आता आपण हे तळून घेऊयात. शालो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता, सेमी शालो फ्राय करू शकता, जसं मी आत्ता करते तसं. कारण चिकन तळलेलं तेल कशाला वापरू शकता, नाही. घरात जर अर्धी लोक नॉन व्हेजिटेरियन असतील तर ते तेल पुन्हा वापरलं जात नाही. इथे एक साधारण 3 ते 4 मिनिट तळून झाली एक बाजू की पलटी करायचे आणि दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित तळून घ्यायचे. जबरदस्त कुरकुरीत होतात हे कटलेट. मस्तपैकी हे खरपूस खुसखुशीत कटलेट तळून घेतलेले आहेत. आता काढायचे. क्रिस्प जबरदस्त येतो टेक्स्चर, रंग, आणि महत्त्वाचं म्हणजे खूप वेळ हे कटलेट क्रिस्पी राहतात. जवळजवळ 4 ते 5 तास क्रिस्पी राहतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आधीच बनवून ठेवून एका झिपलॉक बॅगमध्ये सगळं करायचं प्रोसेस, इवन कोट पण करायचे आणि झिपलॉक बॅगमध्ये ठेवून फ्रीज करू शकता. तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा काढून तळू शकता. मस्तच. आता पुढचे काही कटलेट्स तळूयात. हे कटलेट कसे खायचे, असेच खाऊ शकता किंवा चिली सॉस बरोबर जबरदस्त लागतात, रायत्याबरोबरही छान लागतात, किंवा जो आपला बिर्याणीसाठी जो रायता बनवतो त्याच्याबरोबर पण अफलातून लागतात. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनवर हे क्लिक करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग खुसखुशीत रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.